कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. आमदार निलेश राणे यांनी ॲक्शन मोडवरती येत रात्री अचानक शहरात स्पॉट व्हिजिट करत समस्या जाणून घेतल्या. पाहूयात. आमदार झाल्यानंतर निलेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी नगर परिषदेत आढावा बैठक घेतल्यानंतर काल बुधवारी रात्री शहरात स्पॉट व्हिजिट केली. मालवण बंदर जेटी येथील बंद लाईट, मालवण मच्छी मार्केट परिसरातील अस्वच्छता, कचऱ्याचे ढीग, सेल्फी पॉइंटची दुरावस्था, कचरा व्यवस्थापन मशीन व पर्यटकांसाठी बंदर जेटीवरील प्रसाधनगृहाची पाहणी केली. दुरावस्थेत असलेल्या मालवण बंदर जेटी परिसरात चांगल्या सुविधा निर्माण करण्यासाठी ही पाहणी करण्यात आली. बंदर जेटी स्वच्छ, सुरक्षित आणि आकर्षक बनवण्यासाठी काय करता येईल याची माहिती घेतली. ते तर आपण आता दुरुस्तीलाच घेतलंय ना, परवा त्याच गोष्टीचं सुरुवात केली. आपण काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या लाइटिंग वगैरे ठीक आहे. तसंच मालवण नगर परिषद कर्मचारी वसाहत येथे नवी इमारत उभारणी सुरू असून ही इमारत उभारणी रखडली आहे. याबाबत पाहणी केली व माहिती जाणून घेतली. या सर्वांबाबत प्रशासनाशी चर्चा करून योग्य त्या सूचना देणार असल्याचं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं. मालवण शहरातील कचरा समस्या, बंद स्ट्रीट लाईट, मोकाट जनावरं आदी समस्याबाबत आमदार निलेश राणे यांनी प्रत्यक्ष पाहणी करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. याबाबत नागरिक व व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं. आमदार निलेश राणे यांनी लक्ष टाकलं म्हणजे निश्चित योग्य ती कारवाई होणार अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.